नमस्कार गाववाल्यांनो, कसे असास? बरे असास ना? बरेच राहा. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर तुमका कशी वाटता परब किचन मध्ये स्नेहा सरोजची जोडी. आजची आपली रेसिपी काय? उन्हाळा स्पेशल. उन्हाळा लागलेला हा म्हणजे उन्हाळ्याची प्रचंड प्रमाणात सुरुवात झालेली असा आणि त्याच्यामुळे पोटात आपण जे काही वस्तू घालतो म्हणजे खातो त्या उष्ण नको तर थंड वया त्याच्यासाठी आपणास सकाळी नाश्तो तर लागताच की नाही तर तो हो. थंड असो नाश्तो कोणतो हा. त्याचं योग्य पर्याय आज आम्ही तुमच्याकडे पर्यंत घेऊन येलो आणि एकदम पारंपरिक रेसिपी. ती रेसिपी खूप पारंपरिक आहे आणि ती कशी आपण आंबोळे करतो, असे काय ना काय पीठ आंबवून करतो. परत पीठ आंबवण्यापेक्षा उडदाची डाळ वापरतो. उडदाची डाळ खूप उष्ण असतात. ती वगळून तुम्ही कसे करू शकता तर काय आज करतो सुरनळी गोड गोड आणि त्याचे तुम्ही असे बिना गोड सुद्धा करू शकता. अगदीच डायबिटीसचा जर तुमका त्रास हा तर तुम्ही बिना गोड पण करू शकता. अतिउत्तम चव लागते ते चटणी बरोबर खाण्यासाठी. हा, दोन गोष्टी घातलास ना की त्याची चव भारी लागता. म्हणून ते चाय वंडा खालास तरी भारी लागतं. चला तर आज आपण अशी ही सुरनईची रेसिपी झटपट अवघ्या 10 मिनिटात पीठ फर्मेंट केलं असेल तर तयार होणारी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करतो. आपण जाऊया आता साहित्य आणि कृतीकडे. चलो. हे आपले तांदूळ कोणतेही रेशिंगचे घेवा, खातवते घेवा, फक्त जुने तांदूळ घेवा. ते तांदूळ मी ही वाटी भरून घेतले 2 आणि भिजत घातले आणि त्याच्यामध्ये पाव चमचा मेथी घातली. ही बघा गमता तुमका, ही बघा ही पाव चमचा मेथी आणि त्याच्यानंतर ही वाटीभर पोहे. हे पण आता धुवून भिजत घातले. हे काय ह्याच्याबरोबर भिजत नाही घालायचे, हे असेच आता जेव्हा वाटायच्या आधी भिजत घालायचे. ही पाव चमचा बडीशेप, या गूळ चवीसाठी आणि ह्या दही आणि नंतर आपल्या अगदी सुरनळे काढूचे त्याच्यासाठी लागणारा तूप, किंचितशी हळद लागतली. आता ह्या काय उपसून मी काढून वाटून घेते. आता तुमका प्रमाण परत एकदा सांगते. 2 वाटी तांदूळ घेवा, त्याका अर्धो चमचो मेथी आणि पाव चमचा बडीशेप, 1 वाटी बरोबर त्याका पोहे घेवा, पाव वाटी दही आणि पाव वाटी गूळ. गोड तुमच्या आवडीनुसार करा. जर भिड्यावर करत असाल आणि गुळाचा प्रमाण जास्त झाला तर ते सुरनळे ते चिकाटले आणि भिडा होताना खरा. आता हे उपसून मी मिक्सरच्या भांड्यात घेते. या पाण्यातच वाटणार की वेगळं? नाही, पाणी नाही. याच्यात आपल्या दही घालूचा आणि बडीशेप तसे धुवून ठेवलेले आहेत आणि त्या पाणी वापरलास तरी हरकत नाही. आता तुमका जर जास्त वेळ जर नाही भिजत घालूचे तर 3 तास तरी भिजत घाला. मग आता पीठ जास्त वेळ हे ठेवा. हे का आता मला जास्त वेळ झालेत भिजत घालून, म्हणजे सकाळी घातलेलं आहे मी भिजत. मग ह्या पीठ तुम्ही ना नाही हे करत ठेवलास ना, काय म्हणतात त्या आंबवू, इंग्लिश शब्द कमी वापरायचो. आता मराठी जास्तीत जास्त आम्ही कमीत कमी इंग्लिश शब्द वापरत असो तर तुम्ही कमेंट मध्ये सांगा. आंबवू पीठ आणा तर जास्त वेळ तुम्ही नाही ठेवलास तरी चालत. आता हे पोहे भिजवलेले. आता आपल्या बडीशेप पण घालूच्या. बडीशेप घातल्याने एक सुगंध छान येता आपल्या सुरनळी. त्याच्यानंतर ह्या पाव वाटी दही, म्हणजे आपले पोहे हे चमचा पूर्ण बघा, ह्यो एकच चमचो आहे बघा, ही वाटीच तेवढी आहे. आता गुळ पण तर मी ह्याच्यातच घालते. नाही घातलंच तरी नंतर हरकत नाही. बघूया आधी हा वाटून आणि मग आपण गुळ घालूया, कारण गुळ मी किसून घेतले. अगदीच खडे असतील चिरलेला असतात तर तुम्ही त्या ह्याच्यातच घालून वाटा. कडेसून रवलेत थोडेसे तांदूळ, तर आपण पोह्याच्या वाटीत थोडेसे पोहे रवलेत, पाणी घालून घेऊया. तसा वाटून मस्तच झाला, पण कडेक ना तांदूळ रवलेत. तर 2-3 चमचे मी पाणी घेतलंय आणि असं बोट फिरवून घेते. घेऊचाच लागतं कारण फुल आतपर्यंत नाही, ब्लेड लागता आपला. आता ह्या पीठ आहे ना तुम्ही उन्हाळ्यात जर म्हणजे आता मी सांगितलंय ना, तुमका जर आधी तांदूळ भिजत घातलास तर काय हे करूच आंबूची गरज नाही. मग ह्याच्यात ना तुम्ही गुळ जर आंबट ठेवता तर गुळ वाटून घेऊ नको. या असाच आंबट ठेवा रात्रभर, नाहीतर किमान 3 तास तरी. 3 तासाने हे पीठ छान आंबून येतं. आता ह्याच्यात मी पाणी बिनी नाही घालणार आहे,
मिक्सरच्या भांड्यात थोडंसं घालून घातलंय तरच. आता ही गुळाची पावडर घेवा किंवा गुळ घेवा. त्यांनाच घेते. हे बघा, गुळ किसून घेतलेला आहे मी, पण त्यात चेपलंय ना त्यामुळे त्या एकटाई झाला. आवडीनुसार गोड कमी अधिक तुम्ही करू शकता. आता ह्या मिक्सरच्या भांड्यात थोडासा पाणी घालते. असा काढूचा असं पीठ तर लगेच एकदाच घर फिरवून घ्यायचं, मग पीठ लगेच येतं. ह्या बघा, आपल्या मिक्सरच्या भांड्यात ज्या पाणी होता मी फिरवून घेतलंय तेवढाच पाणी. आता जर गुळाचं खडो टाकलंय, हे बघा किसलेलो होतो पण तो एकटाई चिकाटलो, मेल्ट ह्या होता तवता गुळ तसा झालेला. आता हे बघा, आता ह्याच्यात आपल्याला घालूची हळद. तसं गुळाचा रंग किती येतात तो बघा, पण हळद घालायची, सुरेख दिसता सुरनळी. तुम्ही गावी गेल्यावर तुमका पाहुण्यांका सुरनळी घातल्यानी होती की नाही ती पण सांगा. एक सुरनळी आणि घावणे गावच्या माणसं आपल्याला घालतात. वेगळ्या प्रकारची पण सुरनळी होता. हा, वेगळ्या प्रकारची पण होता. ही झटपट ही झटपट. किंचितशी हळद घालून घेतलंय मी. आता आपल्या गुळाचा खडो मोडूचा मोठा बाऊल घेऊ काय गो. आता ह्या बघा, जसं आपण आंबोळ्याचा पीठ करतो ना तेवढाच असा घट्ट ह्या ठेवूचा, जास्त पण पातळ नाही करायचे. आता हे सगळं गुळ दही वगैरे सगळं वाटून मी घेतलेलं आहे. गुळ आता मिक्स केलंय. तुमका जर सांगते, तुमका जर रात्रभर ठेवचा असतात तर त्याच्यात गुळ घालू नको. गुळ सकाळी. हा, गुळ सकाळी घाला. फक्त दही, पोहे, मेथी आणि तांदूळ भिजवलेले, म्हणजे तांदळाबरोबर मेथी पण भिजवलेली आणि बडीशेप, हे तुम्ही वाटून रात्रभर किंवा किमान 6 तास तरी तुम्ही भिजत ठेवा. चला आता पेटवूया गॅस. ही जर रेसिपी कोणी केली असेल तर पण सांगा. कुठून कुठून बघताच ता सुद्धा सांगा खाली कमेंट मध्ये. आमका आवडतं की आमचे व्हिडिओ इथून इथून अशी बघतात लोक, थोडस अभिमान पण वाटतं की बाबा हा हैसून हैसून बघतात. आता सुरनळी आणा तर थोडासा तूप असा लावून घ्यायचा. तुमका नाही आवडत असा तर तेल लावलास तरी चालेल, पण गोडाच्या प्रकारात ना थोडासा तूप लावून घ्यायचा. चांगलं स्वाद येता. झाकण घेऊ काय आता, ताई सारलंय. तवो तापासर मी गॅस मोठी केलेला आहे, आता मंद केलंय. आता आपण ही शेकवून घेऊची. त्याला पाणी सुटणार. पडतात बघा. ही बघा, वरसून सुकली की ही काढून घेऊची असता. पण माका वाटतं आता ही पहिल्यांका म्हणतो ना आपल्याकडे सगळा माप असता, मस्त रंग येईल तरी नाही खरागली. सुरनई पलटतात, दोन्ही बाजूने शेकायचे. पण ती झाडी जी येतात ना ती बघूची असता ना तेव्हा ती छान वाटतं. म्हणजे वरसून पूर्ण सुकली ना तर कोण कोण लोक नाही पण पलटत आणि अशी आपली अशी झटपट ही सुरनई आहे. जर तुमका फर्मेंटेड नाही करूची आता ह्याच्यात ना सोडो ना काय. हा, जर रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर नाही रेसिपी लाईक करा. आता आपली एक सुरनळी तयार झालेली आहे. आता आपण दुसरी घालूया. तुम्ही भिड्यावर पण करू शकतास, पण त्याका तेल सारख्या लावचा लागतं. तेल तूप म्हणा, अशी पॅनवर वगैरे केलं असता तर कमी प्रमाण लागतं, एकदाच लावलास तरी चालत. हे असे मुलांसाठी डब्यामध्ये छोटे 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 केलास ना तरी छान होतील. हे बघा, झाडी फुटाक लागली, टिपके वाढतात कसे ते बघा, पॅनकेक सारखे. हा, पॅनकेक सारखे. आणि अशी अशी झाडी येऊ होईया बघा. आता याच्यामध्ये आम्ही ना इनो घातला ना सोडा घातला ना काय, तुमच्या समोर वाटलेला आणि ताच बॅटर ढवळून. म्हणजे मी बोलले ना, जर तुमका नाही ठेवते तांदूळ जास्त वेळ भिजवलास ना तर पीठ काय तुमका
आंबवूची गरज नाही. आणि ही बघा आपली एक सुरनळी इथं तयार असं. हा ही बघा ही हे सर झाळी गमता तुमका, ही झाळी आहे ही बघा, होल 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 दिसतात ते, ही बघा असे हे होल होल दिसले की ही झाळी. म्हणून एका दोन्ही बाजूनी शेकवून घेऊची गरज असता. पहिला तसं सुकायला जरा वेळ लागतो, पण आपलं गॅस फास्ट आहे हा. आता फास्टच ठेवलंय मी, मगाशी अंदाज नव्हतो, आता फास्ट ठेवलंय. खरगा नको घे बाय. पण वरती सुकली आहे ही बघा. पटकन थेंबर असा तूप सोडून घ्यायचा. ही बघा झाळी बघा, हा पण सुरेख रंग येलेलो हा, एकदम मस्त. आणि एक सुगंध पण येता बघा, बडीशेपचा आणि गुळाचा जो मिक्स सुगंध येता ना, तसं सुगंध येतात. आता मी करते म्हणून येतात, तुमका नाही येऊचो. तुम्ही केलात की येतो. हे का ना असं मला आंब्याचा कलर दिसता. हो असो आंब्याची आंबोळी. आंब्याची आंबोळी, आंब्याची नाही आता आंब्याची नाया, आंबोळी पण नाया, ही या सुरनळी. झटपट होणारी, अवघ्या 10 मिनिटात. फक्त तांदूळ काय ते भिजत घाला. आता आपण ही पण काढून घेऊया, त्याला काय जास्त शेकायला वेळ नाही लागत. हा ही बाजू शेकली ना की पुढची, मी बोलले ना सुरनळी कोण कोण लोक एकच साईडनी शेकतात, तसं आपलं गावनो पण. घसारता घसारता ही बघ जाळी. अशाच आपण आता सगळ्या काढून घेऊया. मी ब्रशनेच लावतोय, तूप असा चमच्याने घालत नाही. जर पीठ आंबवलेला असत ना तर तुम्ही एकदाच लावा पॅनला तूप काय तर तेल, आणि पटापट असे काढून घेवा. आता ही पण होतली. हे बघा 4 झाले, आणि ही आपली छोटीशी 4.5. पण नरम बघा किती, हाताने तुमका अशी कळत असत किती नरम आणि मऊसूत ती. हात भाजलो ती लाची होती. ही बघा अशी झटपट होणारी सुरनळी. मस्त असे. कोकणात जाऊची गरज नाही, होयच्या होय झटपट इच्छा झाली की खावा. बघा मस्त दिसतात, गमतत पण भारी. बघून रेसिपी लाईक नक्की करा. आता ती रेसिपी खाऊ कोकणात जाऊची गरज नाही. ही बघा घरच्या घरी सुरनळी, आणि दिसता पण भारी हा. याचा जो पिवळो कलर ना माका आता आंबोच आठवतो. आणि बघा आता हे उचलल्यानंतर सुगंध बघा, तो खमंग सुगंध. 2 वस्तू टाकले त्याच्यासाठी रेसिपी काय करूची लागतली, पूर्ण बघूची लागतली या सुगंधासाठी आणि झाळी येऊच्यासाठी आणि मऊसूत. आणि हे बघा आता ही रेसिपी आपली झटपट झालेली आहे. आम्ही आता हे का झटपट खाऊन फस्त पण करतलो. तुमका जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सुरनळी ही पारंपरिक रेसिपी तुम्ही कोणाक विसराक देऊ नका. आपल्या पुढच्या पिढी करून नक्की घाला, म्हणजे त्यांना सुद्धा ही त्यांच्या पुढच्या पिढीक, म्हणजे असे येणाऱ्या कोकणातली जेवढी काही पिढी आहे ना त्यांना ही सुरनळी शब्द आणि ही रेसिपी अजिबात विसराक देऊ नका. चला आपण जाऊया आता. आणि तुमका एक प्रश्न, ही का सुरनळी कित्या म्हणतात तो तुम्ही कमेंट मध्ये देवा. जास्तीत जास्त उत्तर द्यावा, हे का सुरनळी कित्या म्हणतात. आणि तुमका जर नाही माहिती असत ना तर गुगल करा, नाहीतर AI करा, जेमिनी करा, काय करा, तुमका उत्तर सापडताला. त्याचा खाली उत्तर नक्की दिवा. आणि आता आपण जाऊया. धन्यवाद.